नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला कोथिंबीर भजी बनवून दाखवणार आहे आणि ती पण मुगाच्या डाळीची। तर त्यासाठी बघा, एक पेंडी कोथिंबीर घेतलेली, छोटी आकाराची पेंडी होती, एक वाडगभर कोथिंबीर आहे, ती देटा सकट घेतलेली आहे। ही जी व्हिडिओ आहे ना, रिक्वेस्ट केलेली आहे मला अशा पद्धतीने दाखवता, तुम्हाला मी अशा पद्धतीने दाखवतात। तर आता ही मूग डाळीचं पीठ नाहीये माझ्याकडे, तर काय करायचं, तर हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे। ही वल्या फडक्यानं स्वच्छ पुसून फॅन खाली ठेवून नंतर हे आता मी बारीक करणार। आता हे बारीक करताना तुम्ही यात काय टाकू शकता ते पण सांगते। थोडेसे धने टाकायचे, ओवा टाकायचा, जिरे टाकायचे आणि 2 चिमूट तुम्ही बडीशेप टाकली तरी चालेल, एक नंबर चव येणार। आता मी अशाच पद्धतीत बारीक करून घेणार आहे। बारीक करून घेतलेले बघा, अशा पद्धतीत बारीक होतं। 2 कांदे घेतलेले मोठ्या आकाराचे आणि एकदम बघा असे उभे पातळ कापून घेतलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये बघा चवीनुसार मीठ टाकायचे। हा ओवा घेतलेला आहे 2 चिमूट, असं चोळायचा आणि टाकायचा। कढीपत्ता आहे बघा, 7 ते 8 पानं कढीपत्त्याचे, थोडा पुदिना असेल तरी तुम्ही टाका। हे धने आणि जिरे पावडर आहे, तुम्हाला सांगितलं होतं मी डाळीमध्ये जरी टाकलं ना तरी पण चालेल बारीक करताना, तुमच्याकडे जर नसेल तर। थोडीशी हळद आणि हिंग पावडर 2 चिमूट आहे। आता हे चांगलं आपल्याला हाताने चांगलं दाबून दाबून मिक्स करायचे। आपल्याला हे करताना पाण्याचा वापर करायचा नाही आणि कोथिंबीर चांगली धुवून कापून तिला पूर्णपणे त्याचं पाणी निथळून घ्यायचे। अशा पद्धतीत बघा मिक्स करायचे दाबून दाबून, की आपल्या ह्या कांद्याला ना पाणी सुटतं, ओलसरपणा येतो आणि त्याच्यामध्ये चांगली चव मुरते आणि मग खायला एक नंबर लागतात बघा ही कोथिंबीरची भजी। मी दुसऱ्या बी पद्धतीने बघा कोथिंबीरची भजी टाकलेली, त्याची पण लिंक मी ह्याच्या खाली देते। आता ह्याच्यामध्ये आपल्याला बघा हे आलं, लसूण, थोडंसं जिरं आहे ह्याच्यामध्ये आणि हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या। तुम्ही लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल, पण मी हिरवी मिरची टाकलेली आहे कारण ह्यानं छान चव येते। आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर बघा मी पाणी पूर्णपणे निथळून घेतलेलं आहे। आता हे सगळं एकत्र आपल्याला हाताने असं चांगलं मिक्स करायचे। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 1 चमचा बघा तांदळाचं पीठ आणि हे बाकीचं आपण ह्याच्यामध्ये लागेल तेवढं आपण डाळीचं पीठ टाकणार आहे। तर बघा किती बारीक एकदम झालेलं आहे। तर मी 2 चमचे टाकलेलं आहे, जेवढं लागेल तेवढं डाळ टाकायचं, कारण ते चण्याची डाळ खात नसतील त्यामुळे त्यांनी मला मुगाच्या डाळीचं सांगितलेलं आहे। अशा पद्धतीत तर आपण हे पहिलं चांगलं मिक्स करून घेऊया। आपल्याला किती पीठ लागते बघायचं, ह्यात पाण्याचा वापर थोडा सुद्धा करायचा नाही आपल्याला। जशी आपण कशी खेकडा भजी करतो अशा प्रकारात हे आपल्याला करायचे। मिक्स झाले बघा, तेवढंच आपल्याला पीठ लागलेलं आहे, त्यापेक्षा जास्त बिलकुल पीठ मी टाकलेलं नाही। कांदे मोठ्या आकाराचे 2 आहेत, तुम्ही 3 घेतले तरी चालू शकतील। तर ह्याच्यावर कळते मला की तुम्ही 3 घेतले तरी होतील। आता आपण ही बनवाय घेऊया। मी तेल गरम करत ठेवले। तेल बघा चांगलं कडक गरम करायचं। भजीसाठी काय आहे, तेल कडक गरम झालं की नाही तर मग गॅस मीडियम करायचा आणि हे बघा अशा पद्धतीत उचलायचं बस। एखादा कांदा जर त्यातला निघाला ना साईडला तरी चालतो, त्यात काय हरकत नाहीये। हे बघा उचलायचे आणि टाकायचे। तर आता मी ही छोटी कढई आहे आपली, तर हे मी 3च टाकणार आहे आणि मी मोठ्या आकाराचे केलेले, तुम्ही एकदम छोटे केले तरी पण चालतात। छोटे जर बघायचे असेल तर ह्याच्या खाली मी लिंक देते, त्यात केलेलं आहे। आता आपण ह्याचा चांगला ही जे फेस येतोय ना, हा थोडासा बंद झाला की पलटी करायचं। आता हलवून घेऊया बघा, पलटी करायचे। एकदम कडक एक नंबर होता, तुम्ही करून बघा। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करा बरं का, तुम्ही लाईक करायला पण विसरता आणि कमेंट करायला पण विसरता। काढून घेऊया आता, बघा किती मस्त झालेले आहेत। आणि तुम्हाला जास्त जर कुरकुरीत पाहिजे असेल का नाही तर हे काढायचे एकदा आणि परत 1-2 ते 3 मिनिटांना थोडे थंड झाले की परत तळायचे, म्हणजे हे एकदम दिवसभर तुमचे कडक राहतील। बघा काय मस्त झालेले, ते गरम आहे किती, हे बघा किती कुरकुरीत असे झालेले आहेत, मस्त एकदम होता। तुम्ही करून बघा। आता अशा पद्धतीने मी सगळे करून घेते। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।